सो गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आज आपण रिप्रोडक्शनचे दुसरं फर्स्ट पहिले 6th युनिट आहे. रिप्रोडक्शन म्हणजे 6th युनिट आहे. त्यामुळे फर्स्ट टॉपिक म्हणजे रिप्रोडक्शन इन ऑर्गॅनिझम हे चालू आहे. आणि त्यामध्ये काल परवा 2 लेक्चर झालेलं आहे. आज आपण तिसऱ्या लेक्चरला बसलेलं आहे. मला वाटतं सर्वांनी नोट्स आणि ते पॉईंट लिहून घेण्याची सवय लावून घेतलेलं आहे. पॉईंट लिहून घ्यायला पाहिजे. रनिंग नोट्स इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. अदरवाईज यू कॅनॉट सक्सेस इन द एक्झामिनेशन ऑर द नीट एक्झामिनेशन. ओके, सर्व पॉईंट लिहून घ्या. सो सेक्शुअल ह्या पार्ट 3 मध्ये या टॉपिकमध्ये फर्स्ट टॉपिक आहे. त्या टॉपिकमध्ये पार्ट 3 मध्ये आपण सेक्शुअल रिप्रोडक्शनचे अभ्यास करणार आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शनचा अभ्यास आपण पाठिंबा केलेला आहे. आता सेक्शुअल रिप्रोडक्शनचा अभ्यास करणार आहे. दिस सेक्शुअल रिप्रोडक्शन इन्व्हॉल्व्स टू इंडिव्हिज्युअल सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये 2 इंडिव्हिज्युअल इन्व्हॉल्वड आहे असं आपण ते पाठिंबाचं लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. पण प्रत्येक वेळेला 2 इंडिव्हिज्युअल आले पाहिजे असं काय नाही. एका इंडिव्हिज्युअल जर पार्टिसिपेशन केले तरीसुद्धा त्याला सेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणायचं आहे. हे कन्सेप्ट आपण आत्ता क्लिअर करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे काय म्हटलं मी, सेक्शुअल रिप्रोडक्शनला 2 इंडिव्हिज्युअलचं गरज आहे असं आपण पाठीमध्ये NCERT पुस्तकामध्ये त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे. पण दरवेळेला 2 इंडिव्हिज्युअल तिथं असले पाहिजे असं काय नाही. सध्या ते काय आहे त्याच्या संदर्भात आपण शॉर्टमध्ये बघूया. त्याच्या आधी हे सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये गॅमेट्स तयार झाले पाहिजे. गॅमीट्स किंवा तेव्हा आपण गॅमेट्स म्हणतो आपण गॅमेट्स. हा गॅमेट्स पुन्हा 2 टाईप आहे. त्यातले एक मेल गॅमेट आहे आणि दुसरं फिमेल गॅमेट आहे. मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट दोन्ही जर एकत्र झाले सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार जे आहे. मग काही ऑर्गॅनिझममध्ये हे मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट 2 डिफरंट ऑर्गॅनिझममध्ये तयार होतो, ऑपोजिट सेक्समध्ये तयार होतो. फॉर एक्झाम्पल इन द कॉक्रोच, आपण कॉक्रोच जर एक्झाम्पल घेतलं आहे, हे कॉक्रोचमध्ये मेल कॉक्रोच आणि फिमेल कॉक्रोच असं 2 कॉक्रोच आहे, मेल आणि फिमेल. त्यातले हे मेल कॉक्रोचमध्ये मेल गॅमेट तयार होतो. मेल गॅमेट, हे मेल गॅमेटला आपण काय म्हटलं आहे, स्पर्म म्हटलेलं आहे किंवा अँथ्रोझोइड, स्पर्म और अँथ्रोझोइड. आणि फिमेल गॅमेट आपण ओवम म्हणतो त्याला. फिमेल गॅमेट दॅट इज नॉन एज द ओवा, और इट इज कॉल्ड ओवा, और इट इज कॉल्ड एग असं म्हणतो आपण. ओवा और एग म्हणतो आपण. आता सेक्शुअल रिप्रोडक्शन होण्यासाठी कशाची गरज आहे, मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेटची गरज आहे. जर हे दोन्ही गॅमेट एक ऑर्गॅनिझम देत असेल तर सेक्शुअल रिप्रोडक्शन होणारच आहे ना. म्हणजे 2 इंडिव्हिज्युअल आले पाहिजे असं काही नाही. आणि जर 2 इंडिव्हिज्युअलपैकी एक इंडिव्हिज्युअल मेल गॅमेट दिले आणि दुसरे इंडिव्हिज्युअल फिमेल गॅमेट दिले तरीसुद्धा सेक्शुअल रिप्रोडक्शन होणारच आहे. सो म्हणून मी सांगितलं सेक्शुअल रिप्रोडक्शन होण्यासाठी 2 इंडिव्हिज्युअलचं गरज नाही, प्रत्येक वेळेला नाहीच आहे. पण 2 इंडिव्हिज्युअल जर असेल तर तरी चालतंय. ऑपोजिट सेक्स एक मेल गॅमेट देणार आहे, दुसरं फिमेल गॅमेट देणार आहे. आता एक इंडिव्हिज्युअल जर दोन्ही गॅमेट देत असेल तर तरीसुद्धा सेक्शुअल रिप्रोडक्शन होणारच आहे. फॉर एक्झाम्पल इन द केस ऑफ द अर्थवर्म अँड हायड्रा. अर्थवर्म आणि हायड्रा हे 2 ऑर्गॅनिझम बघा. हे लोअर ऑर्गॅनिझम, लोअर ॲनिमल असं म्हणून आपण ओळखतो. लोअर ॲनिमल असं म्हणतात. अर्थवर्म लोअर ॲनिमल आहे, हायड्रा लोअर ॲनिमल आहे. मग अर्थवर्ममध्ये एकच ॲनिमलमध्ये त्याचं आपण ओपन करून बघायचं. अर्थवर्म असं ओपन करून बघितलं, त्याच्या 5th, 6th, 7th, 8th, 9th सेगमेंटमध्ये इथं स्पर्माथिका दिसतं. दिस इज द स्पर्माथिका. सर 1 पेअर, 2nd पेअर, 3rd पेअर, 4th पेअर असं 4 पेअर स्पर्माथिका दिसतं. दिस इज द स्पर्माथिका. हे ऑलरेडी आपण अभ्यास केलेला आहे, 11वीमध्ये अभ्यास केलेले. स्पर्माथिका त्याचं स्पर्म साठवून ठेवणार आहे. आणि त्याचं 18th सेगमेंट, त्याचं 14th सेगमेंट आहे. हे 14th, 10th आणि 12th सेगमेंट आहे. तिथे जर बघितलं इथं ओव्हरी दिसणार आपल्याला. ओव्हरी हेच आपण जरा खाली 13 आणि 14 सेगमेंट बघितलं आहे, तिथं टेस्टिस दिसणार आहे. इथं टेस्टिस म्हणजे सेगमेंट न घेता टेस्टिस म्हणजे ओव्हरी आहे. ओव्हरीमध्ये एग तयार होणार आहे, एग आणि टेस्टिस. त्या टेस्टिसमध्ये काय तयार होणार आहे, स्पर्म तयार होणार आहे. एकच ॲनिमल दोन्ही देतो, एग पण देणार आहे आणि स्पर्म देणार आहे. म्हणजे मेल सेक्स ऑर्गन, मेल गॅमेट पण
मेल गॅमेट देणार आहे आणि फिमेल गॅमेट देणार आहे. दोन्ही एक ॲनिमल देतो, म्हणजे दोन ॲनिमलची गरज आहे का? नाहीच आहे. एक ॲनिमल दोन्ही मेल आणि फिमेल गॅमेट देत असेल तर तिथं सेक्शुअल रिप्रोडक्शन होणारच आहे. हे काही लोअर ॲनिमलमध्ये. हायर ॲनिमलमध्ये बघितलं तिथं ऑपोजिट सेक्स मेल फिमेल वेगळंच आहे. फॉर एक्झाम्पल इन द केस ऑफ द फ्रॉग, मेल डिफरंट मेल आणि फिमेल फ्रॉग हे डिफरंट आहे. मेल फ्रॉग स्पर्म देणार आहे आणि फिमेल फ्रॉग एग देणार आहे. ठीक आहे. आता हे एग आणि स्पर्म, सपोज दिस इज द स्पर्म आणि दिस इज द एग, बोथ आर हॅप्लॉइड अँड बोथ युनाइटेड विथ इच अदर अँड फॉर्मिंग हिअर ए ट्विन कंडिशन दॅट इज नोन एज द जायगोट. इथं जायगोट तयार झाले. ओके. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये काय काय होतं? गॅमेट तयार होणे, गॅमेट एकत्र देणे, फर्टिलायझेशन म्हणतो आपण त्याला, आणि नंतर इथं जायगोट तयार होतो. हे जायगोट डेव्हलप होतो, त्यातून यंग वन तयार होणार आहे. यंग वन तयार होणं हे सेक्शुअल रिप्रोडक्शनचे नेचर आहे. ठीक आहे. आता सेक्शुअल रिप्रोडक्शन फक्त ॲनिमलमध्ये होतो आणि प्लांटमध्ये होतो असं नाही. सेक्शुअल रिप्रोडक्शन फंगसमध्ये पण होणार आहे. म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन प्लांटमध्ये होतो, सेक्शुअल रिप्रोडक्शन फंगसमध्ये होणार आहे. प्लांट, फंगस आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन ॲनिमलमध्ये पण होणार आहे. चला, हे सर्वमध्ये होणारे सेक्शुअल रिप्रोडक्शनचे मेथड थोडंफार वेगळं पण आहे. सर्वमध्ये एकसारखं मेथड फॉलो करत नाही, त्याच्या मेथड वेगळं आहे. प्लांटमध्ये एका पद्धतीनं रिप्रोडक्शन होतो, फंगसमध्ये एका टाईप रिप्रोडक्शन आणि ॲनिमलमध्ये दुसऱ्या पद्धतीनं. सगळं सेक्शुअलच आहे, पण ते सेक्शुअल रिप्रोडक्शन होण्याचे ते पद्धत आहे ते वेगळं आहे. प्लांट, ॲनिमल आणि फंगसमध्ये वेगळं पण आहे. पण ऑल दिस ॲनिमल, हे सर्व ॲनिमल सेक्शुअल रिप्रोडक्शन करतो. आणि हे सेक्शुअल रिप्रोडक्शनचे एक कॉमन फीचर आहे, हे सर्वमध्ये दिसतो आपल्याला. कॉमन फीचर पद्धत वेगळं आहे, पण कॉमन फीचर जर आपण बघितलं आहे, हे कॉमन फीचर हे सर्वमध्ये एकसारखं आहे. सो लेट अस स्टडी व्हॉट आर द कॉमन फीचर्स ऑफ द सेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शनचे कॉमन फीचर काय आहे ते आपण बघायचं आहे. सो सम ऑफ द कॉमन फीचर ऑफ द सेक्शुअल रिप्रोडक्शन बघूया आपण. कॉमन फीचर्स ऑफ द सेक्शुअल रिप्रोडक्शन. कॉमन फीचर्स त्यातले एक कॉमन फीचर आहे टू रिप्रोडक्शन करण्यासाठी. टू रिप्रोड्यूस ईच इंडिव्हिज्युअल मस्ट रीच टू द मॅच्युरिटी. हे मॅच्युरिटीमध्ये आले पाहिजे. मॅच्युरिटी, ग्रोथ अँड मॅच्युरिटी. दिस ॲनिमल ऑर प्लांट इज अंडरगोईंग ग्रोथ. त्याचे वाढ होणार आहे आणि ते मॅच्युअर होणार आहे. हे मॅच्युअर झाल्याशिवाय रिप्रोडक्शन होणार नाही. सो प्रत्येक ते फंगस असेल, ते प्लांट असेल किंवा ते ॲनिमल असेल, ते ॲनिमलचे किंवा फंगसचे किंवा प्लांटचे ग्रोथ होणार आहे. ग्रोथ झाल्यानंतर ते मॅच्युरिटीमध्ये येणार आहे, पक्व होणार आहे. पक्व झाल्यानंतर ते रिप्रोडक्शन होणार आहे. So this period is known as the juvenile period. This growth and maturity is known as the juvenile period. त्याला काय म्हणायचं? जुव्हेनाईल पिरियड म्हणायचं आहे. ॲनिमलला त्याला जुव्हेनाईल पिरियड म्हणतो आणि प्लांट असेल तर त्याला व्हेजिटेटिव्ह पिरियड म्हणतात. जुव्हेनाईल पिरियड आणि व्हेजिटेटिव्ह पिरियड. व्हॉट इज द पॉईंट? प्रत्येक ऑर्गॅनिझम सेक्शुअल रिप्रोडक्शन होण्यासाठी त्याचे वाढ, ग्रोथ झाले पाहिजे. ॲट द सेम टाईम ते पक्व झाले पाहिजे किंवा ते मॅच्युरिटीमध्ये. ग्रोथ अँड मॅच्युरिटी इज एसेन्शियल फॉर द सेक्शुअल रिप्रोडक्शन. अँड दिस ग्रोथ अँड मॅच्युरिटी स्टेज इज नॉन एज द जुव्हेनाईल स्टेज इन द केस ऑफ द ॲनिमल अँड व्हेजिटेटिव्ह स्टेज फेस इन द केस ऑफ द प्लांट. ओके. आता हा जुव्हेनाईल स्टेज, जुव्हेनाईल स्टेज पूर्ण झाले की नाही, किंवा जुव्हेनाईल स्टेज किती दिवस आहे, किती महिना आहे, किती वर्ष आहे, हे प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये वेगळं असणार आहे. व्हेजिटेटिव्ह पिरियड किंवा ते जुव्हेनाईल फेज इज अ डिफरंट इन द डिफरंट ऑर्गॅनिझम. काय डिफरंट? जुव्हेनाईल स्टेज हे प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये एकसारखं नाहीच आहे, ते डिफरंट आहे. एका ॲनिमलमध्ये 2 वर्ष असेल, एका ॲनिमलमध्ये 7 वर्ष असेल, एकामध्ये 10 वर्ष असेल किंवा 2 महिना असेल, 3 महिना असेल. सो प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये जुव्हेनाईल फेज आणि व्हेजिटेटिव्ह फेज एकसारखं नाहीच आहे. ओके. आता 4th पॉईंटमध्ये हे जुव्हेनाईल फेज ज्या वेळेला संपते, सपोज द एंड ऑफ द जुव्हेनाईल फेज, एखादं ऑर्गॅनिझमचं जुव्हेनाईल फेज संपले. ज्यावेळेस जुव्हेनाईल फेज संपतो तिथं रिप्रोडक्टिव्ह फेजची सुरुवात होतो. रिप्रोडक्टिव्ह फेज बिगिन्स.
रिप्रोडक्टिव्ह फेज बिगिन्स होणार, म्हणजे ज्युव्हेनाइल फेज ज्या वेळेस संपतो तिथं रिप्रोडक्टिव्ह फेज सुरुवात झालेला आहे. सो ज्युव्हेनाइल फेज एंड अँड रिप्रोडक्टिव्ह फेज बिगिन्स. ओके, आता नेक्स्ट पॉईंट आहे, हे ज्युव्हेनाइल फेज किंवा व्हेजिटेटिव्ह फेज म्हणतो आपण, हे एंड झालेलं आहे हे कसं कळायचं आपल्याला. ॲनिमलमध्ये हा कळण्यासाठी काही हायर ॲनिमल वगैरे असेल तर, ह्युमन असेल तर मेन्स्ट्रल पिरियड सुरुवात झाले, मेन्स्ट्रल पिरियड सुरुवात झाले, MC सुरुवात झाले म्हणू शकते आपण. एखादं मुलं असेल तर त्याच्या साऊंड बदलते, आवाज एकदम कर्कर होतो, त्यावेळेला आपण म्हणतो ते रिप्रोडक्टिव्ह फेजमध्ये आलेला वगैरे आहे. सर्व प्राणीमध्ये हे ओळखणे थोडंफार डिफिकल्टी आहे, पण प्लांटमध्ये वी कॅन आयडेंटिफाय मार्क्स द रिप्रोडक्टिव्ह फेज इज मार्क्ड बाय फ्लॉवर. फ्लॉवरिंग, एकदा फ्लॉवर प्रोडक्शन सुरुवात झाले, फ्लॉवरिंग सुरुवात झाले, फ्लॉवर तयार झाले, आपण म्हणू शकतो ते प्लांट रिप्रोडक्टिव्ह फेजमध्ये आलेला आहे. सो इन द केस ऑफ द प्लांट वी कॅन आयडेंटिफाय द प्लांट रिच्ड टू द रिप्रोडक्टिव्ह फेज वेन एव्हर इट बिगिन्स टू प्रोड्यूस द फ्लॉवर. फ्लॉवर तयार करण्याची सुरुवात झाल्या हे रिप्रोडक्टिव्ह फेजमध्ये आले असं म्हणू शकते आपण. आणि हे फ्लॉवरिंगसाठी किती वेळ लागणार आहे? 2 वर्ष लागणार आहे, 3 वर्ष लागणार आहे, 4 महिने लागणार आहे, 1 आठवडा लागणार आहे. फ्लॉवरिंग पीरियड फॉर द फ्लॉवरिंग, जस्ट कॉल्ड पीरियड फॉर फ्लॉवरिंग. फ्लॉवरिंगसाठी किती वेळ लागणार, किती वर्ष लागणार, किती पिरियड लागणार आहे, हे सुद्धा प्रत्येक ॲनिमल प्रत्येक प्लांटमध्ये एकसारखं नाहीच आहे. हे डिफरंट, प्रत्येक प्लांटमध्ये ते डिफरंट आहे. हे फ्लॉवरिंग पिरियड आपण जर एखादं एक्झाम्पल जर घेतलं, फ्लॉवरिंग पिरियड दॅट इज द मॅरीगोल्ड. सुद्धा इथे घेऊ आपण मॅरीगोल्ड. मॅरीगोल्ड म्हणून एक प्लांट आहे. हे मॅरीगोल्डमध्ये 45 to 55 डेज लागणार आहे. 45 to 55 डेज, म्हणजे आपण मातीमध्ये ते सीड टाकले 45 किंवा 55 दिवसामध्ये त्याला फुल लागतो. म्हणजे मॅरीगोल्ड एवढं लागणार आहे. म्हणजे सर्व प्लांटमध्ये असं आहे का? नाहीच आहे. फॉर एक्झाम्पल राईस प्लांट आपण जर बघितलं आहे, राईस व्हीट प्लांट दोन्हीमध्ये आपण जर बघितलं आहे, याला 3 मंथ लागणार आहे, 3 महिने लागणार आहे. फ्लॉवर येण्यासाठी 3 महिने लागणार आहे. इथं फक्त डेजमध्ये मॅरीगोल्डमध्ये, राईसमध्ये ते 3 महिने झाले. आणि तसं कॉकनट प्लांट जर बघितलं आपण, कॉकनट प्लांट किंवा मँगो ट्री आणि कॉकनट प्लांट बघितलं आहे, हे 3 ते 6 वर्ष लागणार आहे. इयर्स लागणार आहे, 3 ते 6 वर्ष लागणार आहे. म्हणजे त्यातून हे काही एक्झाम्पल घेतलेलं आहे. सर्व प्लांटमध्ये हे फ्लॉवर तयार होण्याचे पिरियड म्हणजे किती दिवस लागणार आहे हे डिफरंटच आहे. प्रत्येकमध्ये ते डिफरंट आहे, लक्षात आहे. सो दिस आर दी कॉमन फीचर्स ऑफ दी सेक्शुअल रिप्रोडक्शन. हे कॉमन सर्व ऑर्गॅनिझममध्ये हे असले पाहिजे. ते प्लांट असेल किंवा ॲनिमल असेल किंवा ते फंगस असेल, ते मॅच्युरिटीमध्ये आलेच पाहिजे. मॅच्युरिटीमध्ये आणण्यासाठी ते ज्युव्हेनाइल फेज म्हणतो आपण, व्हेजिटेटिव्ह फेज म्हणतो. हा व्हेजिटेटिव्ह फेज प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये डिफरंट आहे. आणि वेन द ज्युव्हेनाइल फेज एंड द रिप्रोडक्टिव्ह फेज विल बिगिन्स स्टार्ट. आणि प्लांटमध्ये ते रिप्रोडक्टिव्ह फेजमध्ये आलेलं आहे. आपल्याला लगेच लक्षात येते ते फ्लॉवर तयार झालं आहे. फ्लॉवर तयार होण्यासाठी किती दिवस लागणार आहे हे प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये, प्रत्येक प्लांटमध्ये ते डिफरंट आहे. सो दॅट इज अ कॉमन फीचर्स ऑफ द रिप्रोडक्शन. ओके, आता काही सर्व प्लांटमध्ये ते एकसारखं नाहीच आहे. बॉटनीमध्ये हा एक प्रॉब्लेम आहे. आपण एक सांगतो आणि दुसऱ्या प्लांटमध्ये लगेच आपण सांगणार आहे, ते त्या प्लांटमध्ये असं नाहीच आहे. सर आता बघा, काही प्लांट 2 वेळा फ्लॉवर देणार आहे, 2 टाइम्स फ्लॉवर देणार आहे. 2 टाइम्स फ्लॉवर देणार आहे. फॉर एक्झाम्पल ब्रिंजाळ त्याला एक एक्झाम्पल आहे. हे ब्रिंजाळमध्ये 2 वेळा ते फुल देणार आहे. ब्रिंजाळ 2 वेळा. मग बिटवीन द टाइम पिरियड बिटवीन द 2 फ्लॉवरिंग पिरियड, इंटर पिरियड म्हणतो आपण. द इंटर पिरियड फॉर एक्झाम्पल इथं फ्लॉवर दिले, सर एकदा फ्लॉवर दिल्यानंतर पुन्हा ते फ्लॉवर देत नाही. काही महिन्यात 1 महिना 2 महिना विदाउट फ्लॉवरिंग आहे. पुन्हा काही महिन्यानंतर ते फ्लॉवरिंग पुन्हा देणारच आहे. फ्लॉवरिंग म्हणजे दिस इज द इंटर पिरियड. हे इंटर पिरियडला काय म्हणायचं आहे? हा इंटर पिरियड व्हेजिटेटिव्ह पिरियड आहे का, और मॅच्युरिटी पिरियड आहे का, और ज्युव्हेनाइल पिरियड आहे का? हे पिरियडला आपण ज्युव्हेनाइल पिरियड म्हणायचं. इट इज अ ज्युव्हेनाइल पिरियड, इट इज नॉट अ मॅच्युरिटी पिरियड. मॅच्युअर पिरियड नाहीच आहे. रिप्रोडक्शन तरी करत नाही. त्याचं ज्युव्हेनाइल म्हणजे ग्रोथ, काही नवीन लीफ वगैरे तयार होतो, म्हणजे हे व्हेजिटेटिव्ह पिरियड आहे. सो इफ ए प्लांट गिविंग फ्लॉवर्स ॲट 2 टाइम्स द इंटर पिरियड इज नॉन एज अ ज्युव्हेनाइल पिरियड और इट इज नॉन एज अ व्हेजिटेटिव्ह पिरियड. हे नीटमध्ये एकदा विचारलेले प्रश्न आहे.
ठीक आहे. आता इतर काही प्लांटमध्ये बघूया आपण. काही प्लांट कंटिन्युअसली फ्लॉवर देणार आहे वर्षभर, म्हणजे 12 महिने ते फुल देत राहणार आहे. काही प्लांट जानेवारीमध्ये फुल देणार आहे आणि पुढच्या वर्ष झाले पुन्हा जानेवारीमध्ये फुल देणार आहे. काही जूनमध्ये फुल देतो, काही मेमध्ये फुल देणार आहे. मे फ्लॉवर वगैरे म्हणतो आपण, फक्त मेमध्ये ते फ्लॉवर देणार आहे. असं 2 टाईप प्लांट आहे. आणि जे प्लांट फक्त ठराविक पर्टिक्युलर महिन्यामध्ये किंवा पर्टिक्युलर सीझनमध्ये पर्टिक्युलर मंथ सीझन और मंथ हे मंथमध्ये ते फ्लॉवर देणार असेल तर इतर वेळेला ते फुल देत नाही. असं प्लांटला पण काय म्हणायचं आहे, सीझनल फ्लॉवरिंग प्लांट म्हणायचं आहे. सीझनल फ्लॉवरिंग प्लांट, सीझनल फ्लॉवरिंग प्लांट. सीझनल ब्रीडरचं पण म्हणता येते, ॲनिमलला ते ब्रीडर शब्द वापरतो, इथं सीझनल फ्लॉवरिंग प्लांट म्हणतो आपण. आणि काही प्लांट काय देणार आहे, कंटिन्युअसली पर्टिक्युलर महिना असं काय नाही, 12 महिने ते वर्षभर ते फुल देत राहणार आहे. दॅट इज नॉन एज थ्रू आउट द इयर ते फुल देत राहणार आहे. थ्रू आउट इयर हे फुल देत राहणार आहे. सच अ प्लांट इज नॉन एज द कंटिन्युअस फ्लॉवरिंग प्लांट. कंटिन्युअस फ्लॉवरिंग प्लांट. एखादं एक्झाम्पल सांगा कंटिन्युअस फ्लॉवरिंग प्लांट. तुमच्या शेजारी असलेले काही प्लांट, हिबिस्कस आहे एक्झाम्पल, हे कंटिन्युअसली कधी त्याला फुल नाही असं नाही, 12 महिने ते फुल देत राहणार आहे. हिबिस्कस एक्झाम्पल आहे. सो थ्रू आउट द इयर फ्लॉवर देणार आहे, त्याला कंटिन्युअस फ्लॉवरिंग प्लांट म्हणायचे. ठीक आहे. असं प्लांटमध्ये अनेक व्हेरिएशन आहे. अजून बघा, प्लांट्स आर क्लासिफाईड इंटू 3 टाईप्स. फ्लॉवरिंगचं नेचर 3 टाईप्स. वन ऑफ द प्लांट इज द ॲन्युअल प्लांट. ॲन्युअल प्लांट, सर्व पॉईंट लिहून घ्यायचे सवय पाहिजे. ॲन्युअल प्लांट्स, एवढं अनेक बारीक पॉईंट बॉटनीमध्ये आहे. सर्व पॉईंट ज्या ज्या वेळेला ते लिहून घेतलं तर ते लक्षात राहणार आहे. ॲन्युअल प्लांट्स. आणि नंबर 2 बायनियल प्लांट्स. बायनियल प्लांट्स. आणि 3rd ग्रुप प्लांट आहे त्याला आपण पेरिनियल प्लांट म्हणतो. पेरिनियल प्लांट. सो व्हॉट इज द ॲन्युअल प्लांट, बायनियल प्लांट अँड पेरिनियल प्लांट. पेरिनियल प्लांट आपण नंतर बघूया. ॲन्युअल प्लांट. ॲन्युअल प्लांट म्हणजे कंप्लीट लाईफ सायकल, त्याच्या लाईफ सायकल 1 वर्षामध्ये 1 इयरमध्ये ते कंप्लीट करणार आहे. 1 इयर, एका वर्षामध्ये कंप्लीट केले त्याला आपण ॲन्युअल प्लांट म्हणायचे. सर एका वर्षामध्ये त्याला फुल देणार, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होणार आहे, ज्युव्हेनाइल फेज पूर्ण करणार आहे, व्हेजिटेटिव्ह फेज पूर्ण करणार आहे, त्याला फुल लागणार आहे, नंतर त्याचं डेथ होणार आहे. सो ज्युव्हेनाइल फेज आणि मॅच्युरिटी फेज, रिप्रोडक्टिव्ह फेज अँड द डेथ इज हॅपनिंग इन 1 इयर. एक्झाम्पल सांगा, राईस प्लांट त्याला एक्झाम्पल आहे. राईस. व्हीट प्लांट सुद्धा त्याला एक्झाम्पल आहे. व्हीट. सो असं प्लांट्स एका वर्षामध्ये लाईफ कंप्लीट करतो. आणि बायनियल प्लांट मीन्स इट कंप्लीटिंग द लाईफ सायकल 2 इयर्स. LC, लाईफ सायकल कंप्लीटिंग विथिन 2 इयर्स. 2 इयर्स, 2 वर्षामध्ये लाईफ कंप्लीट करत असेल तर म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि रिप्रोडक्शन अँड डेथ इट हॅपनिंग विथिन 2 इयर्स, देन इट इज नॉन एज अ बायनियल प्लांट. आता बायनियल प्लांटमध्ये ते ज्युव्हेनाइल फेज, फर्स्ट ज्युव्हेनाइल फेज असणार आहे. ज्युव्हेनाइल, हे ज्युव्हेनाइल फेज संपल्यानंतर, ज्युव्हेनाइल फेज म्हणजे व्हेजिटेटिव्ह फेज. हा व्हेजिटेटिव्ह फेज संपल्यानंतर हा एक कोल्ड रिजन, कोल्ड क्लायमेट येणार. क्लायमेट कोल्ड क्लायमेटमध्ये येणार आहे. हे कोल्ड क्लायमेटमध्ये हा एक दॅट इज सेम डॉर्मॅन्सी फेजमध्ये जाणार आहे. डॉर्मॅन्सी फेज हे कॉमन आहे. ते बायनियल प्लांटचे एक कॉमन कॅरेक्टर आहे. आधी ज्युव्हेनाइल फेज, व्हेजिटेटिव्ह फेज पूर्ण करणार आहे, नंतर ते कोल्ड कंडिशनमध्ये येणार आहे, कोल्ड वातावरणमध्ये येणार आहे, कोल्ड सीझनमध्ये येणार आहे, आणि त्यावेळेला ते डॉर्मॅन्सी पिरियडमध्ये जातो. डॉर्मॅन्सी पिरियड ज्यावेळेला होतात त्यावेळेला त्याचे पान गळती होतो, लीफ वगैरे खाली पडत असते आणि त्याचे ब्रांचेस तेवढं आपल्याला दिसते ते प्लांटमध्ये. दॅट इज कॉल्ड डॉर्मॅन्सी पिरियड. आणि हे डॉर्मॅन्सी पिरियडमधून, कोल्डमधून पुन्हा ते स्प्रिंग सीझनमध्ये येणार आहे. स्प्रिंग सीझन. हे स्प्रिंग सीझनमध्ये काय होतो, पुन्हा त्याचे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होतो. व्हेजिटेटिव्ह ज्युव्हेनाइल, व्हेजिटेटिव्ह पिरियड किंवा ज्युव्हेनाइल पिरियडमध्ये येतो. याला व्हेजिटेटिव्ह पण म्हणतो ना आपण. व्हेजिटेटिव्ह प्लांटमध्ये व्हेजिटेटिव्ह म्हणतात पिरियडमध्ये. पुन्हा एकदा व्हेजिटेटिव्ह, इथं पुन्हा नवीन लीफ, ब्रांचेस हे सगळं तयार होणार आहे, हिरवगार दिसणार आपल्याला. त्यानंतर ते काय करतो, फ्लॉवरिंग देणार आहे, म्हणजे रिप्रोडक्शनमध्ये काय करतो, ते फ्लॉवर देणार आहे. फ्लॉवर आणि सीड वगैरे देणार आहे. आणि त्यानंतर काय होणार आहे, त्याचे डेथ होणार आहे. सो देन इट विल डाई, डेथ हॅपनिंग. सो दॅट इज हॅपनिंग इन द केस ऑफ द बायनियल प्लांट. म्हणजे बायनियल प्लांटमध्ये ज्युव्हेनाइल फेज, व्हेजिटेटिव्ह फेज, डॉर्मॅन्सी फेज, कोल्ड कंडिशन, आणि स्प्रिंग सीझनमध्ये व्हेजिटेटिव्हमध्ये ॲक्च्युली त्याचं
लांबी वाढतो, म्हणजे स्टेमच्या वगैरे लांबी वाढतात, ते स्टेमचं लांबी वाढणे त्याला बोल्ट म्हणतो आपण. बोल्ट कंडिशनमध्ये ते येणार आहे. बोल्टिंग, जे स्टेमचे नवीन ब्रांच तयार होतो, ते ब्रांचचे लांबी वाढतात, टोटल प्लॅनचं उंची वाढणार आहे, त्याला आपण बोल्टिंग म्हणतो. स्प्रिंग सीझनमध्ये ते बोल्टिंग कंडिशनमध्ये येणार आहे. नंतर ते योग्य कंडिशन आले पुढच्या सीझनमध्ये ते रिप्रोडक्शन करणार आहे, फ्लवर तयार करणार आहे आणि त्याचे मृत्यू होते, म्हणजे ते डेथ होतो. दिस इज हॅपनिंग इन द बायनियल प्लांट. Okay, so in the annual plant and the biennial plant, 3 stages, that is the vegetative or the juvenile phase and a reproductive phase and a death. Senescence, तर deathला आपण दुसरा शब्द वापरतो, that is the senescence. सेन्सन्स हे कॉमन आहे. हे 3 स्टेज आहे तिथं कॉमन आहे. आता आपण बघायचे पेरिनियल प्लांट. आपल्याकडे अजून एक प्लांट आहे, दॅट इज अ पेरिनियल प्लांट. इन द पेरिनियल प्लांट कसं होतं बघायचं आहे. पेरिनियल प्लांट म्हणजे द प्लांट हॅज अ नो डेथ, दॅट इज नॉन एज अ पेरिनियल प्लांट. ॲनिमलमध्ये किंवा लॉवर ऑर्गॅनिझममध्ये युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमला डेथ नाहीच आहे, ते इमॉर्टल आहे. तसं हे पेरिनियल प्लांट आहे, हा सुद्धा इमॉर्टल आहे, त्याला डेथ नाहीच आहे. सी टेक एन एक्झाम्पल, ग्रास व्हरायटी. So the most of the grassy variety is a perennial plant. So grassy variety मध्ये आधी त्याचे व्हेजिटेटिव्ह किंवा ज्युव्हिनाईल पिरियड आहे. हे ज्युव्हिनाईल पिरियड संपल्यानंतर ते रिप्रोडक्शन करतो. रिप्रोडक्टिव्ह पिरियड फुलवर येणार आहे रिप्रोडक्टिव्ह पिरियड. हे रिप्रोडक्टिव्ह पिरियड होत असताना तिथं फ्लवर देणार आहे. जस्ट लाईक दिस हे फ्लवर देत राहणार आहे. सर त्यानंतर या रिप्रोडक्टिव्ह फेजमधून ते डॉर्मॅन्सी पिरियडमध्ये येणार आहे. डॉर्मॅन्सी म्हणजे काही काम करत नाही, त्याच्या लीफ वगैरे सगळं ते वाढलेलं असते, फक्त स्टेम तेवढं अंडरग्राऊंडमध्ये मातीमध्ये थोडं शिल्लक राहिलं असते. हे डॉर्मॅन्सी पिरियड. हे डॉर्मॅन्सी पिरियडमध्ये पुन्हा ते व्हेजिटेटिव्ह पिरियडमध्ये येणार आहे. सर व्हेजिटेटिव्ह पिरियडमध्ये पुन्हा ते लीफ वगैरे नवीन पानं वगैरे ते उगवणार आहे आणि नंतर ते रिप्रोडक्शनमध्ये येतो. पुन्हा हे डॉर्मॅन्सी, पुन्हा व्हेजिटेटिव्ह, असं एक सायकल तिथे रिपीट होणार आहे. म्हणजे ह्या प्लांटला काही नाहीच आहे, डेथ म्हणजे सेन्सन्स पिरियड यामध्ये नाहीच आहे. यामध्ये व्हेजिटेटिव्ह आहे, रिप्रोडक्टिव्ह पिरियड आहे, पण सेन्सन्स किंवा डेथ पिरियड त्यामध्ये नाहीच आहे. ओके, सो दॅट इज अ डिफरन्स बिटवीन पेरिनियल प्लांट, ॲन्युअल प्लांट अँड बायनियल प्लांट. आय थिंक इट इज अ क्लिअर. सर्व पॉईंट लिहून घ्या वारंवार, प्रत्येक वेळी मी सांगतो. आता काही प्लांटमध्ये असं काही प्लांट आहे, ते प्लांट लाईफ टोटल लाईफमध्ये, लाईफ स्पॅनमध्ये एकदा फूल देणार आहे, एकदा फूल देणार आहे आणि त्याचा मृत्यू होतो. फॉर एक्झाम्पल इन द केस ऑफ द बांबू प्लांट. हे बांबू प्लांटमध्ये 50 वर्ष ते 100 वर्ष जगणारा एक प्लांट आहे बांबू प्लांट. 50 to 100 इयर्स जगणारे एक प्लांट आहे ते बांबू प्लांट. ह्या पिरियडमध्ये 50 ते 100 वर्षामध्ये त्याला फूल लागतो, त्याला फ्लवर देणार आहे. फ्लवर देणार म्हणजे हे रिप्रोडक्शनमध्ये भाग घेतो. रिप्रोडक्टिव्ह पिरियड आहे. ते रिप्रोडक्टिव्ह पिरियडमध्ये एकदा फ्लवर दिले त्याचे डेथ होतो. डेथ सेन्सन्स फॉर द डेथ होणार आहे. सर असं प्लांट आहे. ह्या प्लांटला म्हणायचं आहे मोनोकार्पिक प्लांट. असं प्लांट असेल तर काय शब्द वापरायचे? मोनोकार्पिक प्लांट. मोनोकार्पिक लाईफमध्ये एकदा फूल देणार आहे, नंतर ते पूर्णपणे त्याचे डेथ होतो, त्याला मोनोकार्पिक प्लांट म्हणायचं आहे. आता दुसरं एक प्लांट आहे, एक्झाम्पल, ए गुड एक्झाम्पल इज नील कुरुंजी म्हणतात. नील कुरुंजी, नील कलर असलेले नील कुरुंजी प्लांट. नील कुरुंजी प्लांट आहे. हे केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकाच्या हिल्ली एरियामध्ये हे नीलकुरुंजी प्लांट येतात. हे नीलकुरुंजी प्लांट आहे स्ट्रोबिलॅन्थस कुंदियाना, त्याचं सायंटिफिक नेम आहे स्ट्रोबिलॅन्थस कुंदियाना. स्ट्रोबिलॅन्थस कुंदियाना, नीलकुरुंजी प्लांट स्ट्रोबिलॅन्थस कुंदियाना. हे प्लांट त्याच्या लाईफमध्ये 12 वर्ष, प्रत्येक 12 वर्षामध्ये फॉर एव्हरी 12 इयर्स ते फ्लॉवर देत राहणार आहे. इयर्स गिव्ह फ्लॉवर. प्रत्येक 12 वर्ष पूर्ण झाले त्याला फुल येणार आहे. पुढच्या 12 वर्ष पूर्ण झाले त्याचा मृत्यू होत नाही, डेथ होणार नाही. प्रत्येक 12 वर्षामध्ये ते फुल देत राहणार आहे. दॅट इज अ स्ट्रोबिलॅन्थस कुंदियाना. या प्लांटला म्हणायचं आहे पॉलीकार्पिक प्लांट. पॉलीकार्पिक प्लांट म्हणायचं. पॉलीकार्पिक एक्झाम्पल, अनेक एक्झाम्पल आहे. त्यातलं मँगो ट्री त्याला एक्झाम्पल येणार आहे. मँगो ट्री. आणि इतर काय असेल तर टर्मरिक,
टॅमरिंड हे सगळं 12 वर्ष लागणार नाही. मँगो ट्रीला 12 वर्ष दरवर्ष देत राहणार आहे. आणि हे प्लांट आहे स्ट्रॉबिलस कुंदियाना, हे सगळं पॉलीकार्पिक प्लांट आहे. असं 2 टाईप प्लांट आहे, पॉलीकार्पिक प्लांट. आता आपण हे डिस्कशन केलेलं आहे. प्लांटमध्ये हे सेक्शुअल रिप्रोडक्शनचं कसं दाखवतं वेगळं वेगळं पद्धतीनं प्लांटमध्ये, सर्व प्लांटमध्ये एकसारखं नाहीच आहे. त्याचं एक समरी, एक सर्वे आपण केलेला आहे. आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण ॲनिमलमध्ये हे कसं होतो, ॲनिमलमध्ये एकसारखं आहे का, किंवा इतर सर्व ॲनिमलमध्ये एकसारखं आहे का, किंवा हे जर वेगळंपण काहीतरी आहे का, हे आपण नेक्स्ट पिरियडमध्ये पार्ट 4 मध्ये अभ्यास करणार आहे. थँक्यू व्हेरी मच.